हॅलो, आज आपण सॅम्पलिंग थेरममधले खूप महत्त्वाचे पॉईंट्स कवर करणार आहोत. एक तर रिकन्स्ट्रक्शन, सिटी सिग्नलचं म्हणजेच ओरिजिनल सिग्नल, सॅम्पल्ड व्हर्जन सिग्नलचं जे असेल त्याच्यावरून ओरिजिनल सिग्नलचं रिकन्स्ट्रक्शन करायचं. अलियासिंग म्हणजे काय हा एक कन्सेप्ट आपण बघणार आहोत आणि प्रूफ बघणार आहोत की सॅम्पलिंग थेरम चं जे स्टेटमेंट आहे जे आपण पहिल्या लेक्चरमध्ये डायरेक्टली लिहिलं होतं तर त्याचा प्रूफ काय आहे. सो ह्या 3 गोष्टी आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. सो सी एक्स डेल ऑफ ओमेगा हे काय आहे? स्पेक्ट्रम ऑफ द सॅम्पल्ड सिग्नल. सॅम्पल्ड सिग्नलचं स्पेक्ट्रम आहे, त्याची व्हॅल्यू आहे 1/TS आणि हे ओरिजिनल स्पेक्ट्रम, त्याचे शिफ्टेड व्हर्जन्स, हे सगळे शिफ्टेड व्हर्जन्स आहेत, ह्या सगळ्यांची बेरीज आहे. ओके, हे सिग्नल, हे स्पेक्ट्रम इथे ड्रॉ केलेलं आहे एक्स डेल ऑफ ओमेगा. या सगळ्यांची ॲम्प्लिट्यूड आहे 1/TS. मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी सिग्नलची आहे ओमेगा एम, रेडियन्समध्ये आहे इथे लिहिलेली ही, आणि हेच ओरिजिनल स्पेक्ट्रम आहे आणि ह्या बाकीच्या इमेजेस आहेत आणि अशा इमेजेस लेफ्ट आणि राईट साईडला सुद्धा आहेत. आता ओमेगा एसच्या आजूबाजूला ही विड्थ सेम राहणार आहे -ओमेगा m टू ओमेगा m. ओके, म्हणजे ट्वाईस ओमेगा m विड्थ आहे. इथे सुद्धा तेवढीच आहे, इथे सुद्धा तेवढीच आहे. सो हा पॉईंट ह्या स्पेक्ट्रममध्ये असेल ओमेगा एस मायनस ओमेगा m. हा पॉईंट असेल ओमेगा एस प्लस ओमेगा एम. ओके, आता सिग्नल रिकन्स्ट्रक्ट कसा करायचा? सॅम्पल्ड केल्यामुळे स्पेक्ट्रमच्या इमेजेस तयार झालेल्या आहेत. त्या इमेजेस आपल्याला नको आहेत, तर त्या इमेजेस काढून टाकण्याकरता सगळ्यात सोपा उपाय आहे की लो पास फिल्टर वापरायचा. लो पास फिल्टर कट ऑफ फ्रिक्वेन्सी ओमेगा सी आहे. सो ओमेगा सीची व्हॅल्यू काहीतरी ओमेगा एस डिवायडेड बाय 2 असेल हा पॉईंट. ओके, म्हणजे हा आपण सिग्नल स्पेक्ट्रम पूर्णपणे कवर करू शकतो. ओके, तर ह्या ओमेगा सीचा आपण एक लो पास फिल्टर घेतला ज्याचा गेन आहे TS. गेन TS का आहे? कारण की इथे ओरिजिनल आपलं जे स्पेक्ट्रम होतं त्याची ॲम्प्लिट्यूड होती 1. जेव्हा सॅम्पल केलं त्यावेळेस हा 1/TS फॅक्टर इथे आला. सो 1/TS मल्टिप्लाइड बाय TS हे 1 होतं आहे, त्यासाठी आपण TS गेन ठेवलेला आहे. सो हे स्पेक्ट्रम आणि हे स्पेक्ट्रम यांचं मल्टिप्लिकेशन केल्यावरती आपल्याला हे स्पेक्ट्रम मिळणार आहे. सो हे स्पेक्ट्रम आहे आपला रिकन्स्ट्रक्टेड सिग्नलचं स्पेक्ट्रम एक्स ऑफ ओमेगा. सो एक्स ऑफ ओमेगा हे एक्स डेल ऑफ ओमेगा म्हणजे सॅम्पल्ड सिग्नलचं स्पेक्ट्रम आणि लो पास फिल्टरचं स्पेक्ट्रम, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन आहे. इथे सॅम्पलिंग प्रोसेस एक्सप्लेन केलेली आहे. कंटिन्युअस टाईम सिग्नल एक्स ऑफ टी, इम्पल्स ट्रेन एस ऑफ टीने मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला सॅम्पल्ड व्हर्जन ऑफ सिग्नल मिळत होतं, जे की आपण टाईम डोमेनमध्ये व्यवस्थित पाहिलेलं आहे डायग्रामवरून कसं सॅम्पल्ड सिग्नल तयार होतं. ओके, आता ह्या सिग्नलपासून, सॅम्पल्ड सिग्नलपासून जेव्हा आपल्याला रिकन्स्ट्रक्ट करायचं आहे कंटिन्युअस टाईम सिग्नल, त्यावेळेस आपण लो पास फिल्टर एच ऑफ ओमेगामधून पास केल्यावरती आपल्याला इथे एक्स ऑफ टी मिळालेलं आहे. हे ब्ल्यूमध्ये लिहिलेलं आहे एक्स डेल ऑफ ओमेगा. हे काय आहे? स्पेक्ट्रम आहे याचं. एक्स ऑफ ओमेगा हा एक्स ऑफ टीचा स्पेक्ट्रम आहे. सो अशा प्रकारे रिकन्स्ट्रक्शन होतं आहे. नाव आता ह्या केसमध्ये रिकन्स्ट्रक्शन पॉसिबल का आहे? कारण की ह्या स्पेक्ट्रमवरून आपण एक लो पास फिल्टर अप्लाय करून हे स्पेक्ट्रम अगदी जसं पहिलं होतं तसं मिळवू शकतो आहे. जर ह्याचा शेप रिटेन नाही राहिला, हा जर शेप डिस्ट्रॉय झाला तर टाईम डोमेनमध्ये सुद्धा सिग्नल डिस्ट्रॉय होणार. सो आपण सिग्नल रिकन्स्ट्रक्शन नाही करू शकत असं आपण यालाच म्हणतो. तर आता इथे गार्ड बँड आहे, याच्यामध्ये दोन्हीमध्ये एक बँड आहे, तर त्याच्यामुळे ही इमेज आणि हे स्पेक्ट्रम, ओरिजिनल स्पेक्ट्रम हे एकमेकांमध्ये मिक्स होत नाही आहेत. सो ही आहे आपली केस 1. ज्यावेळेस आपण सॅम्पलिंग फ्रिक्वेन्सी भरपूर मोठी घेतलेली आहे, त्याची व्हॅल्यू सो
तीच कंडिशन आपण लिहून काढूयात. सो ही आहे केस 1. केस 1 ज्याच्यामध्ये हा पॉईंट ओमेगा एस मायनस ओमेगा एम हा मोठा आहे ओमेगा एमपेक्षा. ओमेगा एमपेक्षा मोठा आहे म्हणजेच ओमेगा एसची व्हॅल्यू काय असायला हवी? ग्रेटर दॅन ट्वाईस ओमेगा एम. म्हणजे ओमेगा एमच्या दुप्पट व्हॅल्यूपेक्षा जास्त व्हॅल्यू सिलेक्ट केलेली आहे सॅम्पलिंग फ्रिक्वेन्सीची. आणि ह्या केसमध्ये आपण बघितलं की रिकव्हरी पॉसिबल आहे. म्हणजे सिग्नल रिकन्स्ट्रक्शन पॉसिबल आहे आणि ही व्हॅल्यू मोठी आहे खूप. म्हणून ह्या केसला आपण असंही म्हणतो की दिस इज ओव्हर सॅम्पलिंग. ओमेगा एसची व्हॅल्यू खूप मोठी आहे, ट्वाईस ऑफ ओमेगा एमपेक्षा मोठी व्हॅल्यू सिलेक्ट केली. ओके, तर ही झाली एक केस. दुसरी केस आपण बघूयात. दुसरी केस आहे ज्याच्यामध्ये ओरिजिनल स्पेक्ट्रम आणि ह्या इमेजेस एकदम क्लोज आहेत. हे पॉईंट्स एकमेकांना टच होत आहेत. सो इथे हा मॅक्झिमम पॉईंट, मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी पॉईंट आहे, हा सेम आहे पॉईंट. सो ह्या स्पेक्ट्रमचा, ह्या इमेजचा हा पॉईंट आहे, त्याला काय म्हणू आपण? ओमेगा एस मायनस ओमेगा एम. आता हे दोन्ही पॉईंट सेम आहेत. केस 2 मध्ये हे दोन्ही पॉईंट सेम आहेत. सो बघूयात की सॅम्पलिंग फ्रिक्वेन्सी काय येते. सो केस 2 ओमेगा एस मायनस ओमेगा एम इज इक्वल टू ओमेगा एम. म्हणजेच ओमेगा एस इज इक्वल टू ट्वाईस ओमेगा एम. म्हणजे ओमेगा एसची व्हॅल्यू ही एक्झॅक्टली डबल आहे ओमेगा एमपेक्षा. इथे आपण बघू शकतो की ही व्हॅल्यू डबल आहे एक्झॅक्टली. म्हणजे स्पेक्ट्रम फोल्ड होतं आहे ओमेगा एस बाय 2ला, जी व्हॅल्यू आहे ओमेगा एम. सो ह्या केसमध्ये सुद्धा आपण लो पास फिल्टर इथे लावला तर आपण हा शेप रिटेन करू शकू. म्हणजेच आपण म्हणू शकतो की सिग्नल रिकन्स्ट्रक्शन पॉसिबल आहे. सॅम्पल्ड व्हर्जनपासून आपण कंटिन्युअस टाईम डोमेनमधला सिग्नल मिळवू शकतो. ओके, तर ह्याला परफेक्ट सॅम्पलिंग म्हणू शकतो. इथे आपण लिहूयात रिकव्हरी इज पॉसिबल. रिकव्हरी पॉसिबल आहे. नाव केस तिसरी बघूया की ज्या केसमध्ये रिकव्हरी पॉसिबल होत नाही, कधी होत नाही आणि काय प्रॉब्लेम्स येतात. सो इथे बघूयात आपण हा पॉईंट कुठे आहे? ओमेगा एस. हा पॉईंट ओमेगा एस. इथे एक ब्लड लाईन ड्रॉ केली मी रेफरन्ससाठी. ओमेगा एसची व्हॅल्यू या कमी घेतलेली आहे इथे. ओके, स्पेक्ट्रमची विड्थ आपल्या ओरिजिनल तेवढीच आहे, मायनस ओमेगा एम टू ओमेगा एम. सो हा ओमेगा एस कमी चूज केल्यामुळे, सॅम्पलिंग फ्रिक्वेन्सी कमी चूज केल्यामुळे हा पॉईंट आपला इकडे शिफ्ट झालेला आहे आणि ही इमेज या ओरिजिनल स्पेक्ट्रममध्ये इन्सर्ट होत आहे, त्याच्यामध्ये जात आहे. तर त्यामुळे हा जो रेड लाईन्सवाला एरिया आहे, हे दोन्ही स्पेक्ट्रम ओव्हरलॅप झालेलं आहे. ओके, म्हणजे ॲक्च्युअल स्पेक्ट्रम कसा असेल? ह्या पॉईंट्सची आणि ह्या पॉईंटची बेरीज केल्यावरती हा स्पेक्ट्रम असा असणार आहे. सो इट इज नॉट ट्रायंग्युलर. हे पहिल्यासारखं त्रिकोणाकार नाही आहे. ह्या दोन्हींचा शेप मिक्स होऊन काहीतरी एक वेगळा शेप मिळालेला आहे आपल्याला इथे. सो स्पेक्ट्रमचा शेप बदलला. जरी आपण आता ओमेगा एस डिवायडेड बाय 2 हा फोल्डिंग पॉईंट आहे, ओमेगा एस डिवायडेड बाय 2 या कट ऑफ फ्रिक्वेन्सीचा जरी आपण लो पास फिल्टर जरी घेतला तरी आपल्याला आउटपुटला शेप कसा मिळणार आहे? शेप ओरिजिनल नसेल. सो तो शेप कसा दिसेल? शेप मी इथे ड्रॉ करते. शेप असा दिसेल, लाईक दिस. हा पॉईंट असेल ओमेगा एस बाय 2 मायनस ओमेगा एस बाय 2. ओके, सो असा शेप असेल. सो हे जे होतं आहे
जे मिक्सिंग होतं आहे स्पेक्ट्रममध्ये इमेजेसचं दोन्ही बाजूंनी होतं आहे आणि सगळ्या इमेजेसमध्ये सुद्धा होतं आहे. सो ह्याला आपण म्हणतो अलियासिंग. ओके, सो अलियासिंग इज नॉट गुड. हे चांगलं नाही आहे आपल्यासाठी. का तर आपण सिग्नल रिकव्हरी करू शकत नाही, रिकन्स्ट्रक्शन नाही करू शकत आहे. सो ही केस आहे ज्याच्यामध्ये आपण कंडिशन ड्रॉ करूयात. केस 3 ही काय आहे? अलायझिंग केस आहे. ओमेगा एस मायनस ओमेगा एम हा पॉईंट लहान आहे ओमेगा एमपेक्षा, म्हणजेच ओमेगा एस लहान आहे ट्वाइस ओमेगा एमपेक्षा. ट्वाइस ऑफ ओमेगा एम पेक्षा सॅम्पलिंग फ्रिक्वेन्सीची व्हॅल्यू जेव्हा कमी चूज करतो त्यावेळेस अलियासिंग होत आहे आणि सिग्नल रिकव्हरी नाही होत आहे. सो सिग्नल रिकव्हरी नॉट पॉसिबल. सिग्नल रिकव्हरी इज नॉट पॉसिबल. सो ह्या केसला अंडर सॅम्पलिंग म्हणतात. अंडर सॅम्पलिंग म्हणजे सॅम्पलिंग फ्रिक्वेन्सी मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी सिग्नलची त्याच्या डबल व्हॅल्यूपेक्षा कमी चूज केलेली आहे, तो अंडर सॅम्पलिंग. जेव्हा जास्तच चूज केली होती त्यावेळेस आपण त्याला म्हणत होतो ओव्हर सॅम्पलिंग. आता अलियासिंग जर होऊ द्यायचं नसेल तर काय करू शकतो आपण? आता इथे आपण बघितलं की ही जी व्हॅल्यू आहे याच्या पुढचा जो ट्रायंग्युलर पार्ट आहे छोटासा, हा जाऊन ह्या स्पेक्ट्रममध्ये मिक्स होतो आहे, इकडचा इकडे आणि इकडचा इकडे. सो तो मिक्स झाल्यामुळे इथे स्पेक्ट्रमचा शेप चेंज झाला. ओके, सो आपण एक लो पास फिल्टर सिग्नल सॅम्पल करायच्या अगोदर वापरू शकतो. त्याला लो पास प्री अलियास फिल्टर असं म्हणतात. लो पास प्री अलियास फिल्टर ज्याची कट ऑफ फ्रिक्वेन्सी असेल ती फोल्डिंग फ्रिक्वेन्सी, जिथे स्पेक्ट्रल फोल्डिंग होतं आहे, जिथे अलायझिंग ऑकर होतं आहे. ओमेगा सी कट ऑफ फ्रिक्वेन्सी ओमेगा एस बाय 2 असेल. सो अशा पॉईंटला आपण कट ऑफ फ्रिक्वेन्सी असलेला लो पास फिल्टर घेऊन सिग्नल आधीच कट करून घेतला इथे, म्हणजे बँड लिमिटेड करून घेतला. जर आपल्याला सॅम्पलिंग फ्रिक्वेन्सी जर कमीच चूज करायची आहे, आपल्याला माहिती आहे की सिग्नल लॉस होणार आहे, तर ॲटलिस्ट इथे अलियासिंग इफेक्ट होऊ नये म्हणून आपण एक प्री अलियास फिल्टर वापरू शकतो, लो पास प्री अलियास फिल्टर, जेणेकरून मिक्सिंग नाही होत आणि जेवढा सिग्नल तुमचा एक्झिस्टिंग आहे तेवढा सॅम्पल केल्यानंतर त्या इमेजेस आणि ते स्पेक्ट्रम मिक्स नाही होणार एकमेकांमध्ये आणि अलियासिंग नाही होणार. सो अशा प्रकारे आपण अलियासिंग, रिकन्स्ट्रक्शन वगैरे सगळं शिकलेलो आहोत. होप तुम्हाला अलियासिंगचा कन्सेप्ट व्यवस्थित समजलेला आहे. थँक्यू.